Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Jagभर. You can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलंच असा. विनायक राऊत आणि वैभव नाईक यांनी अशीच भेट एअरपोर्टच्या टायमाला पण विरोध करण्यासाठी दिलेली. अशीच भेट सिवलच्या टायमाला पण दिलेली. आज एअरपोर्टमध्ये जेव्हा एअरपोर्ट सुरू झालं तेव्हा त्याचं उद्घाटन कोणी करायला पुढे आले? जे आज विरोध करतायत उद्धव ठाकरे आहेत आणि विनायक राऊत आहेत. एअरपोर्ट सुरू झाल्यानंतर त्याच्यामधलं लेबर कॉन्ट्रॅक्ट आणि केटरिंगचं कॉन्ट्रॅक्ट कोण मागत होतं? विनायक राऊताची कंपनी. मी कंपनीचं नाव पण देऊ शकतो. म्हणजे आणि त्याच्यानंतर ब्लास्टिंगचा कॉन्ट्रॅक्ट कोणी घेतला? वैभव नाईकच्या कंपनीने. म्हणजे हे स्वतःचं घर भरण्यासाठी हे दौरे आहेत, लोकांसाठी दौरे नाही आहेत. आज दौरे करायचे, स्वतः टोकाची भूमिका मांडायची आणि उद्या तो प्रकल्प उभा राहिल्यानंतर हे लोक कॉन्ट्रॅक्ट तिथे घेणार आणि गप्प बसणार. हे आत्तापर्यंतचा अनुभव आहे. म्हणजे सिवल प्रकल्प असो, एअरपोर्टचा प्रकल्प असो, सगळीकडे हे असाच अनुभव झालेले आहेत. हे दोन प्राणी तिथे पुढे जातात, तिथे विरोध करतात आणि नंतर ह्यांच्याच कंपनीला कशा कॉन्ट्रॅक्ट भेटत हे त्यांनी उत्तर द्यावं ना. खासदार विनायक राऊत कितींदा उदय सामंतांची दिवसभर बोलतात, त्यांच्या भावाशी बोलतात, त्यांनी जाहीर करावं. आणि का बोलतात, कशाबद्दल बोलतात हे पण जाहीर करावं. तसा टोलचा विषय जिथे जिथे हे लोक विरोध करतात, उद्या हे लोकांना तेच कॉन्ट्रॅक्ट भेटण्यासाठी हे लोक आग्रही असतात. म्हणून परत तुम्हाला शेवटचं सांगतो, लोकांचा कोणालाही म्हणजे सगळ्यांना विश्वासात घेऊनच आमचं केंद्र सरकार आणि राज्य सरकार हा प्रकल्प पूर्ण करणारच. कोणाचा आता विरोध नाही आहे. हे फक्त सगळ्या गोष्टी जे चालू आहेत ते म्हणजे कोणाचा तरी दाखवण्याचा विषय चालू आहेत. सगळ्यांना विश्वासात घेतलं जाईल, सगळ्यांना बोललं जाईल आणि हा प्रकल्प पूर्ण होणार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.